नमस्कार, मी लतिका। आज आपण टमाटर मिरचीची चटणी बनवणार आहोत। त्यासाठी बघा एक टमाटर घेतलेला आहे। जास्त जर मिरच्या घेतल्या तर मोठ्या आकाराचं घ्यायचं, देशी घेतले आणि छोटा आहे। ह्याच्यामध्ये बघा 20 ते 25 मिरच्या घेतलेल्या आहेत। तिखटवाले मिरच्या त्यांचे देठ काढून घेतलेले आहेत। एक गड्डी लसूण घेतलेला आहे। चवीनुसार मोठं मीठ घेतलेलं आहे। अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे। तवा गरम करत ठेवलाय। हा लोखंडाचा तवा आहे। मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या। आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल वगैरे काय टाकायचं नाहीये। मीडियम गॅसवर आपल्याला हे मिरच्या फक्त पहिला भाजून घ्यायच्यात। मिरच्यांना चांगले डाग पडस्तोवर आपल्याला भाजायचं आहे। बघा अशा पद्धतीत डाग पडलेले आहेत। म्हणजे काय होतं माहिती आहे का, तिखट कमी लागतात आणि चवीला एक नंबर होतात। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका। आता हे भाजून झालेले आहे, ते गॅस बारीक करते। आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, लसूण टाकायचे। लसूण पण 1 मिनिटभर ह्याच्यामध्ये आपल्याला पहिला भाजून घ्यायचे। लसूण पण बघा मी भाजून घेतलेला, असे डाग डाग पडस्तोवर भाजलेला आहे आणि गॅस एकदम बारीक केलेला आहे। आता ह्याच्यामध्ये मीठ आणि जिरं टाकायचे। मीठ तुम्ही बारीक टाकलं तरी चालेल। आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ही टमाटर जी घेतलं होतं त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत। आता हे पण आपल्याला 1 मिनिटभर ह्याच्याबरोबर भाजून घ्यायचे। 2 मिनिटं एकसारखं बघा मी परतून घेतलेलं आहे। आता गॅस बंद करते आणि तवा आपण खाली उतरून घेऊया। तवा खाली उतरून घेतलेला आहे। आता आपल्याला ह्याला बारीक करायचे। तर अशा पद्धतीत बघा बारीक करायचं आणि हे गरम गरमच करायचे। बघा अशा पद्धतीने ना असं बारीक करायचं, जसं आपण कसं ठेचा करतो असं जास्त पण बारीक करायची गरज नाहीये। अशा पद्धतीत बघा करून घ्यायचं। जर टमाटर थोडंसं बारीक केलं तरी चालेल, पण मी मोठे मोठे तुकडे ठेवल्यात कारण की बारीक होतात त्या, कारण की परतल्यानंतर ते सॉफ्ट होतं ना तर बारीक होतं। पण ह्याची जी चव जी लागते ना, एक नंबर लागते। तुम्ही करून बघायचं। तर आपले एक थेंब सुद्धा तेलाचा वापर नाही केलेला, मस्त अशी लागते। तुम्ही ही अशा पद्धतीत करून खाऊन बघा, किती मस्त असं झालेलं आहे। चटणी बघा आपली झालेली आहे, मस्त सगळी एकजीव झालेली आहे। आपण एका जागी करूया तिला। एक जागी बघा करून घेतलेली आहे। ह्याला कसं आता हा लोखंडाचा तवा आहे ना, त्यात लय वेळ ठेवायची नाही, लगेच काढून घ्यायची। झाली कशी बघा, एक नंबर झालेली आहे। अशा पद्धतीत करून खाऊन बघायची, एक नंबर अशी चव तर एकदम वेगळी। ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, वरण भातावर तुम्ही तोंडी लावू शकता। ही कमीत कमी 8 दिवस राहील, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।